मी ते गॅसवर पॅन गरम करायला ठेवला. त्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा भरून गावरान तूप टाकून घेते. तुम्ही गावरान तुपाच्या ऐवजी ते बटर देखील यूज करू शकता जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी भरून मी रवा टाकते. रवा गरा तुम्ही जे म्हणता ते. त्यानंतर हे टाकल्यानंतर त्याला 2 ते 3 मिनिट मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे परतू द्यायचं आहे मस्त असं. त्याचा कच्चा फ्लेवर गेला पाहिजे इतकं. ते परतल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 वाटी दूध टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आणि आता ह्या रव्याला दुधामध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने. त्या एकाच वाटीने आपल्याला माप घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी साखर टाकल्यानंतर याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर याला चॉकलेटी फ्लेवर येण्यासाठी मी यामध्ये 2 मोठे चमचे कोको पावडर घेतली आहे आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून घेतले किंवा दूध देखील टाकू शकता. त्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे यामध्ये टाकून द्यायचं आहे आपण जे बनवलं आहे मिक्सचर रव्याचं आणि दुधाचं साखरेचं त्यामध्ये. त्यानंतर मस्त याला मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे. त्यानंतर एका प्लेटला मस्त असं तूप लावून घ्यायचं आहे सर्व साईडने अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता. प्लेटला तूप लावल्यानंतर त्यामध्ये आपण तयार केलेलं मिश्रण यामध्ये टाकायचं आहे आणि मस्त असं त्याला शेप द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. हे सर्व काढल्यानंतर याला मस्त शेप द्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता. त्यानंतर याला चाकूने कापून घ्यायचं आहे आपल्याला आणि 10 मिनिटाने किंवा कधीही म्हणजे यानंतर 10 मिनिट तुम्ही असं ठेवू शकता, मग खाऊ शकता किंवा लगेच खाल्लं तरी देखील चालेल. मी याचे पीस करून घेते आता चाकूने आणि हे मस्त दिसण्यासाठी यावर ड्रायफ्रूट्स लावून घेते अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता. तुम्ही काजू बदाम काही लावू शकता यावर. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतं आहे आणि 10 मिनटात आपली ही रेसिपी रेडी होते. खूप मस्त लागते. नक्की ट्राय करा ही रेसिपी घरी आणि जर तुम्हाला आपली आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.